काय सांगितलंय मी? तू काय मला रात्रीपासून सांगलं पुण्याकडे जाऊचा तुमका घेऊनच येऊ सांगलेला ते फायदो तुमचो व्हा फायदो माझो व्हा. माझो फायदो होतो माका माहित हा, फायदो तुमचा पण हा, बरोबर हा. फायदो म्हणजे आता मध्ये जीव जाऊ गेलो कसलो भुकेचं काय नको पुणग्याक माहिती. माका वाटलं काय घावणे बिवणे बोलले मी हय नाश्ता करून नाही इलय शेळ्यांच्या पाणी पण नाही शेळी जरा दोन जादा जाते. काय करायचा आपण सकाळी येऊ प्रामाणिकपणे ते हाक मारलेली आहे एका हाकीची रोज दिली आहे नाही पुष्पा मग पुष्पा पुष्पा बरा ना पुष्पा बऱ्याचा ना तेव्हा आता त्याला 2-2 तडाखे तुझ्या माझ्या हस्ते लावायचे. तडाखे माका शेळीच होई तडाखे फिडाके नाही ती पाणी न पिता येईल म्हणजे बघा मग काकी सांगणारे 2 शेळी मला नको पुनम जवळ खा. किती नारळ पाडलास? 50 2 माडांची. मग बस झालं महिनो जायचं आता. हो पण माका किती पैशाचा पडलो मी दिवसा नाही केलं. कसं पण सकाळी माका म्हटलं ना काय नारळ पाडून येते मला दिलाच नाही मी खोबऱ्याशिवाय जेवण केलं मग मी काय जेवलो 2 टाइम जेवले नाही पण हो आपल्या पोरग्या बिन खोबऱ्याशिवाय केल्यानंतर आमच्या घराकडे खोबऱ्याचं जेवण आपण म्हटलं जेवलं नाही होय पाव आणखी काय खायला गप बसले 2 पवानी चाय तुझ्या आहे हो गप मग आता काहीतरी मिळत म्हणजे तुमका आता अशी आहे हा पण बोलत नाही ते अगदी थोडं संशय हो मुख्या झाला हा की राग हा कसलो की गमतीन बोलत नाही भाष्य काय कळत नाही काय एवढं स्लो होतो भास्कर जरा फ्रीज मध्ये काय ठेवलं ना बघूया. थंड काय असेल काय खाऊया. थंडात नाही पॅकिंग बिकिंग हय बघा हो हय बघा का फ्रीज मुंबईवाल्यांचे फ्रीज नसतात तसे बघा. टोमॅटो पिशवीत पॅक या भाजी पिशवीत पॅक सगळा बघा एकदम पद्धतशीर. मग असे पॅकिंग मध्ये ठेवतात कोण बाबल्याचा फ्रीज बघितला मग आणि हो बघा काय ठेवलाय ना तो कोथिंबीर पॅक घेवडी पॅक सगळ्या पॅकिंग मध्ये दोनची पॅक एकदम भारी काम करतो बिझनेसमॅन झाल्यापासून आता एकदम भारी कधी नाही बघा ऑर्डर वहीच घेऊन सकाळी हा शेळा नाही मिळालं. कल माका डायलॉग काय मारलं शेळा मी वर माका काय कळ मी उद्या जर नाना का घेऊन इलं सकाळी वही तेवढी सगळी मी माझं काम केलंय मी माझं काम केलंय काय हो यावा त्याला तरीसणच नाही ते तशीचे बघता हो येवा तुमचीच वाट बघता हो चाय शेळा नाही भेटला तर मी काय करू म्हणजे माका माहिती नाही मी पाणी नाही प्याल असं दिलं मी बोले 2 वही तेवढी शेळी कापतोय म्हणजे मग तुझा काम झाला तू झाला एकदम फ्री तुझे नारळ पाडून झाले म्हटल्यावर मी नारळ पाडून झाले मी ते सांगले नाही नारळ काय काय डायलॉग मस्त तुझा मी हलून होत्या बुचड्या काय बांधण्याच्या तुला चहा पाहिजे चहा दिल्या मका पुष्पा कमी वाटला की काय तुला मी काय कमी वाटला म्हटलं असा पाडा कान करतो मला झंडा लावून देऊ की तू शेळ्यांचं काय करतो पहिला मका सांग शेळी तैसून गाड्याचे तैसून की पैसे मी तुका दे नाही मला माहित नाही पैसे झालं या म्हणायची आता हाच कलर डायलॉग मारल्यान मारणाऱ्याकडे मी लक्ष देत नाही आपले मीठ घालीत नाही मारणाऱ्या मग काय मसालो हिशोबाची वही उघडल्या ना वही सोडले उकडले नाही हिशोब आम्ही वही करीतच नाही. किती झालं म्हणजे व्हॉट्सअपवर डायरेक्ट आमच्याकडे नसतात जास्त आयता करायचा काय बाबलो म्हणतो माझ्यापेक्षा पुणग्याचा धंदो आम्ही धंदो काय करीत नाही माझा दरवर्षीचा थांबायची तुमची मजुरी देऊची थांबले त्यासाठी आम्ही
त्याच्याशिवाय जाणार नाही हा. हा? 2 माणसांची मजुरी हा, मी पण इलंय त्याच्याबरोबर. जर माय जायचं जीव घेऊन जा. कानपडा कोणी देऊ ना नाही सकाळी दिलंय तर सकाळी मला डोक्यात फिरवलेला. काढतं थांब थांब जागा दाखवू की जागा दाखवेन. हे टेटेटेटेटेटेंग. पुष्पा असता टेटेटेटेटेटेंग. किती किती येते 3 माड. किती मार चढणार? काय तो केलो घेईन तुका देवळात न जा कोण हय होती डोक्यात मी नाही ना पैसे पैसेवाला झाला तर मग आपण नाटकात करणार. पैशाला नाही तुम्ही सांगताच ना ज्याचे त्याचे पैसे दिलेलेच बरे ते हा. काढून दाखवण्यापेक्षा मध्ये तुला पण देऊ. हा दे. मी मजूर मी त्यांच्या बरोबर आहे. दर हे घेऊन टाक. घेऊन जा काय हे. हे हम्म. हे आता माझं संध्याकाळी संपेल. तरी या खरा काकीत घेऊन जा. काय बोलतो हम्म. मग काय हम्म. ह्या संध्याकाळी माझ्याकडनं खतम होईल. मुंबई घेऊन जा ह्या मुंबईत जाई पण तर रवत नाही आता. म्हणजे तुझा कसा होता ते घाला आणि मागा पुन्हा दी मग ही बाबा घालून मागची डीलच झालेली आहे तशी. तुका काय त्याल बिल वया तर मी देतोय पण माका मरणाचे वयत. तेल मका घेऊन जाम ये, आवडतं. बटाण बटू. चल तुझ्या काय का म्हणता येतो मग होय, दे ना. लाईटी कसं बंद केलं काळ मका उजेडलाय ना, उजेड दिसत नाहीस तू गोरा हो ना त्याच्यासाठी. कशा गोरा हो काय मग काळा दिसशील. देवाचं देव काळा. पण त्याच्याकडे लाईट लाईट लावतो ना. त्याच्याकडे लाईट लावतं कधी कधी अंधार वाजता. मग तू पण तुझ्याकडे लाव तू दिसत नाही. देवाकडे जरी अंधार होतो ना हा म्हणजे पोटच्या केडवाच्या नको, मनात काय नको. केडवाच्या मी मनात माहिती आहे. उजेला हा नको सांगात नको उगाच तोंडामध्ये वाजू नको. पण माका अरे नाही. मला उशीर होत आहे देवळात जायचंय. मग चल ख- देवळात. तू देवळात येतो हम्म, खरं खर हम्म. तू शेळा हा पाडून दे. चल मग चला. अरे पूनमताई कुठे चाललीस? हा आंबा काढायचा राहिलाय तुझा. काढूच्यात. चला फायनली खैसून तरी सोय करून बोला बोला तुमका बोला खावा तुम्ही शेळी बी खाण्यात दिसत नाही. तुमका आता काय कंटाळा असतो कंटाळा ना शेळ्याच्या उघडला शेळ्यासारखा हो का? हे येऊ झाला ह्याचा मस्त आहे खोबरा. मस्त ना पातळा. चांगला हा मग चांगला हा हा ह्या भारी चव आहे का गोड आहे एकदम. या दुसरा नेरी नको आता. नेरीचं काम झालं. खतरनाक. तुझी पैस कशी होती हम्म पैस कशी होती पुण्याबरोबर कल लागलेली उघड्या नानका घेऊन इलस तर तुका शेळी वही तेवढी. मग माझा थोडा चुकला पण त्याचा मी सुधारणा करतो. काय तू काय जर ऐकवताच लागल बाबा काय काय हा काय नानांका जर तू घेऊन येईलस काय करून सकाळी हां तुझी शेळ्याची सोय करते हां असं विषय होतो ना हम्म तो विषय त्याचं बरोबर आहे हां माझं चुकलं म्हणतो लागा कसं तो सांगतो हां. काल बोलले नाही ते फसले पण तुमका माहीतच नाही ना आमची डील झालेली. ती आमच्या पुणग्यानी माझ्यात होती ती डील. तू येतो की जा काय येतो की जाऊ जावा. सांगतो की माझ्या तुका नेहमी नको काय एवढ्यात तर काय नको. तुम्ही आता नेरी करू चालला.
पावसाचं वातावरण दिसतंय पूनमताई. काय हो हे चल मी चलतोय मग. जाऊचा जरा बाहेर जाऊचा. काय तुम्ही तर हे थांबत नाही, तुम्ही काय पशार. शशी पाटील पण लिहिले आज काय जोरात कामगिरी आहे वाटतं खायची. हे सगळे चढले घर बीळ घेऊन जातात ते. हा हो एक चढले का सगळे आंबे काढूचे. आंब्याची विटका काढतो. का देवा जरा घेवा ना तुमका व्हायचं त्याला सुपली पण देऊया. हा येत आहे मग. हा येवा. बघा डील झालेली आहे. डील नाही डील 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 जाऊन दे. आम्ही जेवचे नसतात आताच बोललास. खायचे फक्त. हा चालात माझा खाना तुमका माहित नाही. हा थेट खायचे बस. हा चालात फशाला मग नंतर चिकन नाही का ना हिरवी. नाही हिरवे काय करूचे. पाऊस पडा गेलो तरी तुम्ही आंबे अजून काढलाच नाही आज. हो का आज पाऊस पडा रे आडव्या मांजरा बाजूक राहू रे. आडव्या म्हणजे ह्या मांजुरीला. पुष्पा मग काय काय नाही येत चल फिराक गो. तुझं काय सांगितलंच नाही का. काय काय करूया तुला विचारते मी. तुझ्यावर मी फक्त शूट कर. फोन करशील. मी आधी विचार करते काय. हा मग विचार झालो बघा फोन करा पटकन. कल पण ताच बोललं रात्री फोनच नाही केलंस. अरे होय ते काय होय विचार करतोय म्हटलंय ना. हा फोन कर मग. नाही फोन लागलो नाही मग पुढची काढणार नको मागा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली सकाळची कामगिरी पार झाली आहे. शाळा खाण्याचं काम झालं आहे. एका पॉईंटला वाटत होतं प्लॅन आपला फ्लॉप होतो आहे पण पूनमने कुठून तरी आणून दिली आणि शाळा खाऊन झालं. नाना आधीच पुढे गेले. कोणातरी माडावर चढायचं होतं त्यांना आणि आता मी चाललो आहे घरी. बाबूचा फोन आला काहीतरी काम आहे. तर आता भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.